आपण पाहतोय मराठा नगर ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतला मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा नगर असं नाव दिलं आहे आणि त्या मराठा नगर गावचे लोक मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत। दादांचा ताफा आता रहमतपूरच्या दिशेने निघालेला आहे, कराडच्या दिशेने, आणि आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे नागरिक सगळे दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वजण या ठिकाणी दादांना या ठिकाणी भेटतायत, दादांचं स्वागत करतायत। जोरदार असं स्वागत दादांचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। आपण पाहतोय आत्ताची या घडीची ही दृश्य आहेत आणि या गावच्या वेशीवर मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत। का हो हळूच घ्या।